स्वाद प्रेमी या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर जनरली आपण घरी ग्रेव्ही बरोबर चपाती किंवा फुलका खातो. तर आज आपण त्या ग्रेव्ही बरोबर खाण्यासाठी एकदम मऊ लुसलुशीत अशी नानची रेसिपी बघणार आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि मोजक्या साहित्यामध्ये गृहिणी देखील नानची रेसिपी सहजपणे करू शकतील. तर चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहिले मी एक घमेले घेतले आहे. त्या घमेल्यात एक काचेचा ग्लास भरून पाणी घेतलेले आणि तोच ग्लास भरून दूध घेतलेले, दोन्ही सेम प्रमाणात घेतलेले आणि 1 चमचा ईस्ट टाकलेले. ते जनरली कोणत्याही दुकानात तुम्हाला लगेच मिळून जाईल. 1 चमचा पिठी साखर टाकलेली आहे आणि 1 ग्लास भर मैदा टाकलेला आहे. साधारणतः आपल्याला 4 ग्लास मैद्याचा वापर करायचा आहे इथं. तर 4 ग्लास मैदा माझा टाकून झालेला आहे. तर 3 चमचे तेल टाकलेले. 4 ते 5 चमचे तेल लागतं, पण आपण मध्ये आणखीन 2 चमचे तेलाचा वापर करणार आहे. तर आता हे व्यवस्थित सगळं मळून घ्यायचं आहे. मळताना तुम्हाला जर हे पीठ पातळ वाटत असेल तर तुम्ही आणखीन मैदा टाकून त्याला मळू शकता. आणि साधारणतः आपलं नॉर्मली आपलं गव्हाचं चपातीचं पीठ असतं ना, ते आपण मळतो ना, त्या पद्धतीतच मळायचं आहे आपल्याला. ते जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने मळायचे. आता हे पीठ मला जरा पातळ वाटतं, त्यामुळे मी मैदा ॲड करून आणखीन ते मळून घेते. 1 ग्लास भरून मैदा घेतला होता मी साईडला तिथं, तर त्याच्यातलाच ॲड करते. अर्धा चमचा मीठ राहिलं होतं माझं त्या टाकायचं त्याच्यामध्ये. हे बघा, आता पीठ आणखीन पातळ वाटत असल्यामुळं मी आणखीन अर्धा ग्लास मैद्याचा वापर केलेला इथं. साधारण आपल्याला नानसाठी ना 4.5 ग्लास आपल्याला मैदा लागलेला आहे. आता हे एकदम छान असं पीठ आपलं फ्लफी होईपर्यंत छानसं मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला आणखीन एक स्मूथ होण्यासाठी आपण तेलाचा वापर करायचा आहे इथं. तर 1 चमचा तेल टाकून ते मळून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. शक्यतो हे पिठाचं मळण्यावर जास्त आहे, म्हणजे जेवढं चांगलं तुम्ही मळताल तेवढं छान तुमचं नान होईल. हे बघू शकता तुम्ही, आपलं पीठ एकदम छानसं असं मळून झालेलं आहे बघा. एकदम फ्लफी असं पीठ तयार झालेलं आहे आपलं. तर ते पुन्हा त्या घमेल्यात ठेवून त्याला असं वरून तेल लावायचे. 1 चमचा तेल लावायचे वरून. आता हे प्लास्टिकच्या रॅपरने रॅप करून एक 30 मिनटं आपल्याला तसंच ठेवायचे पीठ. 30 मिनटानंतर एकदम छान असं फुलून वर येईल पीठ. बघा, अशा पद्धतीने एकदम पॅक करायचंय. तुमच्याजवळ हे प्लास्टिकचा कागद नसला तर तुम्ही एखादा नॅपकिन ओला करून ठेवला तरी चालेल. आता 30 मिनिटं असंच ठेवायचं पीठ. 30 मिनिटं झाली आहेत. 30 मिनिटांनी बघा आपलं पीठ किती फुगून असं फुललेलं आहे, एकदम फुलून वर आलेलं आहे ते. हे बघा, बघू शकता. आता ते पुन्हा एकदा आपल्याला मळून घ्यायचं पीठ आणि मळल्यानंतर आहेच त्या स्थितीत परत पीठ तयार होईल. एक गोळा करून घ्यायचा त्याचा. आता गोळा एक जीव करून झालेला आहे त्याचा. तर तो गोळा आता कटरपाड्यावर ठेवून तो चाकूच्या साहाय्याने आपण तो कट करून घ्यायचा आहे. हे बघा, पहिल्यांदा एकदम मधोमध कट करायचा आहे आणि नंतर ना बाकीचे बरोबर एक लाईनमध्ये व्यवस्थित कट करून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून आपला गोळा लहान मोठा होणार नाही. एकदम एकसारखे असे सगळे गोळे तयार होतील. आणि साधारणतः 4.5 ग्लासमध्ये आपले 8 नान तयार होतात. म्हणजे एक अंदाज येईल तुम्हाला परफेक्ट त्याचा की आपले किती नान तयार होतील त्याच्यामध्ये.
आणि तुम्हाला परत करायचं म्हटलं तरी काही अडचण येणार नाही. हे बघा अशा पद्धतीने आता ते गोळे करून घ्यायचे सगळे. सगळे छानसे असे गोळे करून झालेले आहेत. आता त्या गोळ्यांना, सगळ्या गोळ्यांना मैदा लावायचा आहे. अशा पद्धतीने सगळीकडे त्या गोळ्याला मैदा लावून घ्यायचा आहे. आता हे पुन्हा आपल्याला 30 मिनिटं एक झाकण नॅपकिनने मी झाकलेले ते एक 30 मिनिटं तसंच ठेवायचं आहे. आता नॅपकिन काय ओला करायची गरज नाही आहे, तो कोरडा असला तरी चालेल. 30 मिनिटांनी पुन्हा हे गोळे एकदम छानसे फुलतात. हे बघा 30 मिनिटं झालेली आहेत. हे बघा हे गोळे एकदम छान फुलून वर आल्यासारखे झालेत. आता पुन्हा एक एक गोळा मळून तो लाटण्यासाठी पोलपटावर घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने तो मळून घेतलाय मी. आता तो पोलपटावर आपल्याला लाटून घ्यायचा आहे. खाली मैदाच टाकलेला आहे मी. मैदा टाकूनच भुरभुरूनच आपण ते गोळा लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला त्रिकोणी आकार आवडत असेल तर त्रिकोणी करा, गोल आवडत असेल तर गोल करा. थोडीशी जाडसरच लाटी लाटून घ्यायची, कारण जर पातळ लाटी लाटली तर मग ती जरा कडक होईल, अशी मऊ लुसलुशीत राहणार नाही. त्यामुळे जाड लाटून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपला नान लाटून झालेला आहे. तर ते एका पॅनमध्ये आता तो भाजून घ्यायचा आहे आपल्याला. काय नाही, साधारण चपाती भाजल्यासारखाच तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे, त्याची काही वेगळी पद्धत नाही आहे. हे बघा किती मस्त झालं आपला नान, एकदम टम्म फुगून वर आलेला आहे. ऑलरेडी मी एक नान केला होता पहिला, कारण कसा होतोय कसा नाही ते ट्राय करण्यासाठी मी तो नान केला होता. पण माझा पहिला नान छान आल्यामुळे मी दुसऱ्या नानपासून तुम्हाला व्हिडिओ दाखवायला सुरुवात केली. हे बघा, बघू शकता तुम्ही, दुसरा नानही माझा खूप छान झालेला आहे. तोही असा टम्म फुगून वर आलेला आहे. असे सगळे टम्म फुगलेले माझे नान आहेत. तर खूप छान दिसतात ते नान. हे बघा, बघू शकता तुम्ही, सगळे नान तयार झालेले आहेत. सगळ्या नानला बटर लावून घ्यायचं आहे. तर ते मी पहिलेच मेल्ट करून ठेवलेलं होतं. हे बघा अशा पद्धतीने ते नानला मी लावून घेते ब्रशने. आणि वरून थोडीशी गार्निशसाठी कोथिंबीर पण टाकते. ते बाकी सगळे नान अशाच पद्धतीने करून घ्यायच्यात. थोडंसं बटर, थोडीशी कोथिंबीर गार्निशसाठी. अशाच पद्धतीने बाकीचे पण आपल्याला नान रेडी करून घ्यायचेत. हे बघा, नान माझे खूप छान झालेले आहेत, मस्त झालेले आहेत. हे बघा, आता तुम्ही बघू शकता, एकदम मऊ लुसलुशीत असे नान तयार झाले आहेत माझे. हे बघा, मस्तच, खूप छान. अशी रोटी वगैरे रबरसारखी लागते ना, त्या रबरसारखी नान नाही आहे. हे बघा, मी तोडून दाखवते तुम्हाला, एकदम सॉफ्ट आहे. आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच तुमच्या मोबाईलवर येईल. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा, प्या आणि मस्त रहा.